नमस्कार, मी स्नेहा परब. आज आपण शेवग्याच्या पानांची भाजी कशी बनवायची ते पाहूया. ही भाजी खूपच पौष्टिक असते. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. ही एक जोडी शेवग्याची भाजी मी साफ करून घेतली. ची पानं सर्व काढून घेतले, देठ काढून स्वच्छ निवडून घेतली ही भाजी. त्यानंतर फोडणीसाठी आपल्याला तेल लागेल. कांदा एक मीडियम साईजचा अगदी बारीक चिरून घेतलाय कांदा. त्यानंतर वरून घालण्यासाठी खोबरं हे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट टाकायचं तुम्ही टाकू शकता. त्यानंतर 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी. ते तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. चवीपुरता मीठ आणि 10-12 लसणीच्या पाकळ्या मी किसून घेतल्या आहेत तिथे. हे एवढ्याच साहित्यामध्ये आपली ही भाजी मस्त तयार होते. आता मी ही भाजी स्वच्छ धुवून चिरून घेणार आहे बारीक. अशी ही बारीक चिरून घेतली आहे आपण. आता आपण कृतीकडे वळूया. मी आता गॅस चालू करते. हे भांड तापल्यानंतर आपण त्यामध्ये 2 चमचे तेल घालूया. तेल आपलं चांगलं तापल्यानंतर आपण त्यामध्ये त्या हिरव्या मिरच्या घालूया. मिरच्या भाजत असतानाच हा आपण जो मीडियम साईजचा बारीक कांदा कापून घेतलाय तो आता घालूया. थोडा परतल्यानंतर लगेच लसूण घालूया. मी इथे 10-12 लसणीच्या पाकळ्या किसून घेतल्या आहेत चांगल्या. लसूण जास्त असेल पालेभाजीत तर छान चव येते पालेभाजीला, म्हणून मी इथे किसून घेतली ती लसूण. आणि आता हे छान भाजायचं आहे आपल्याला खरपूस. आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे फोडणी भाजताना. आता कांदा आपला लालसर झालाय अगदी मस्त आणि लसूण सुद्धा भाजली गेली. शेवग्याची पानांची मला ही जी कोवळी जुडी मिळाली ती खूपच छान आहे. ती आता आपण याच्यात घालूया. ही जुडी कोवळी असल्यामुळे खूप कमी होणार आहे, त्यामुळे आपण मीठ आता नंतर घालूया. आधी ढवळून घेऊया चांगली आणि त्याचं पाणी सर्व निघून गेल्यानंतर थोडी अर्धी कच्ची असताना आपण यामध्ये मीठ घालूया. पण याचा अंदाज येत नाही मिठाचा. आता यातलं पाणी आटत आलंय. आता आपण यामध्ये थोडं चवीप्रमाणे मीठ घालूया. जून जरा पाणी असतील तर थोडा पाण्याचा हबका मारावा लागतो, पण आता ही एकदमच कोवळी भाजी असल्यामुळे गरज नाही. छान शिजली आपली आता आणि होते पण पटकन. फक्त कांदा लसूण आणि खोबरं किंवा खोबरं नसतं तर शेंगदाण्याचा कूट, मिरच्या, मीठ आणि तेल एवढ्या ह्याच्यातच ही भाजी छान होते अगदी. आता पूर्ण पाणी आटवायचं आपल्याला. आता लगेच आपण यामध्ये खोबरं घालून घेऊया. खोबरं तुमच्या आवडीप्रमाणे, किती तुम्हाला हवं त्याप्रमाणे. जास्त हवं असेल तर अजूनही घालू शकता, कमी हवं असेल तर कमी घालायचं. पण या भाजीला एवढं बस आहे. ही आता आपली भाजी छान झाली आहे. वेळ पण खूप कमी लागतो. सर्व तयारी असेल तर 5-10 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. ही भाकरी किंवा चपाती सोबत छान लागते. मी आता गॅस बंद करते. ही आपली आता भाजी तयार झाली. तुम्ही नक्की करून बघा. कमेंट करून मला नक्की कळवा ही कशी झाली ते. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.